नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कोकणातली स्पेशल अशी गोड डिश खांडपोळी। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 वाटी तांदूळ, तुम्ही जे जेवणाला वापरत असाल ते तुम्ही घेऊ शकता। 200 ग्राम गूळ, पाव ओला नारळ किसलेला, छोटा चमचा वेलची पावडर, 2 मोठे चमचे तूप। करायला घेऊया। तांदूळ घालूया। गॅस फुल करून आपण हे भाजून घेणार आहोत। 3 मिनिटं झाली आहे। 3 मिनिटं आपण या फुल गॅसवरती तांदूळ भाजून घेतले आहेत। तांदूळ चांगले फुलले आहेत। गॅस बंद करूया। आता आपण हे मिक्सरमध्ये जाड लावून घेणार आहोत। मिक्सरमध्ये जाडसर लावून घेतले आहे। जास्त मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, 4 ते 5 सेकंद फिरवायचं आहे। थोडंसं वरच्यावर चाळायचं आहे आपल्याला हे। आता हा आपण रवा बनवला आहे तो वापरायला घ्यायचा आहे आणि हे पीठ आपण बाजूला ठेवायचं, हे वापरायचं नाहीये। तूप घालूया। तांदळाचा रवा बनवलाय तो आपण परतून घेऊया। पाणी घालूया। ही 2 ग्लास पाणी आपण गरम वापरलं आहे। खोबरं घालूया। आता झाकण ठेवून आपण शिजवायचं आहे। गॅस मंद ठेवला आहे। 5 मिनिटं झाली आहेत। झाकण काढूया। अधूनमधून आपण परतून घेतलं आहे। गूळ घालूया। चिमूटभर मीठ घालूया। कुठच्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं की पदार्थ रुचकर लागतो। परत झाकण ठेवून देऊया। गूळ घातल्यावरती परत 5 मिनिटं झाली आहेत। झाकण काढूया। वेलची पावडर घालूया। खांडपोळीचा सुगंध छान आला आहे। कोकणामध्ये हा पदार्थ सणाला केला जातो। आता आपण असंच गॅसवर ठेवून देऊया। अधूनमधून परतून घ्यायचं आहे। 5 मिनिटं झाली आहे। परत थोडीशी पाव चमचा हळद घालूया। खांडपोळी आपली बनवून तयार झाली आहे। गॅस बंद करूया आणि आपण थंड करून घेऊया। खांडपोळी थंड झाली आहे। आता आपण याची कापं करून घेऊया। जसं आपल्याला आकार पाहिजे त्या पद्धतीत आपण कापायची आहे। काढून दाखवते। कोकणातील गोड डिश खांडपोळी आपली बनवून तयार आहे। हे सणाला केली जाते। अशा प्रकारे तुम्ही ही गोड डिश करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।